शेतकरी बंधूंनो नमस्कार. प्रयोगशील शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, हा पॉवर टिलर आहे जो ऊस बांधणीसाठी उपयुक्त आहे. शिवाय जे फळबाग असतील त्यांचे बेड फोडण्यासाठी हा उपयुक्त असा ट्रॅक्टर आहे आणि हा ट्रॅक्टर विकायचा आहे. तर ज्यांना जर घ्यायचं असेल ज्या शेतकऱ्यांना, तर ते जे इच्छुक असतील तर त्यांनी 9096 32 28 15 या नंबरशी संपर्क करा. गाव आहे गणेशवाडी, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर. धन्यवाद.